तर मंडळी आपल्याकडे साहित्य आहे, एक बास्केट आहे ब्ल्यू कलरचा आणि छत्री आहे पावसापासून सुरक्षेसाठी। सो कोके दिसत आहेत का बघूया। मला तर कुठे एवढ्यात तर दिसलेले नाहीत निघाल्यापासून, आणि पप्पा बोललेले होते तसाच मला वाटतं उमळलेला नाही नीट। सो पाणी आहे तिकडे बघूया। मंडळी टाईम झालेला आहे 6:40 आणि बघितलं तर CNG आहे आणि बाहेर पावसाचं वातावरण पण झालेलं आहे। तर आताच जाऊन भरून येतो, पप्पा पण येत आहेत सोबत। लेट्स गो, वेळ नको काढूया, निघूया डायरेक्ट। चला तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग। तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ। तर मंडळी वाजलेले आहेत करेक्ट संध्याकाळचे 6 आणि तुम्हाला माहितीच असेल मी आत्ता जस्ट कामावरनं आलोय, चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि मंडळी आपण आपल्या मोहिमेकडे निघालो आहे। ऑलरेडी तुम्ही थंबनेल बघितला। सो आपण आता शोधणार आहोत कोके शेतामध्ये, आणि ही पण एक लहानपणीची सगळ्यांचीच आठवण असणार, लहानपणीची काय मोठ्यांची पण असणार 100%। सो आपण स्टार्ट करूया आपली मोहीम आणि बघूया। मला माहिती नाही पडलेत काय नाही कोके, पण भेटले तर नक्कीच रेसिपी बनेल। सो एवढ्यात तरी काय अजून माहिती नाही भेटत आहेत काय नाही। सो मोहीम स्टार्ट करूया, आणि एकटाच आहे, दिव्याला बोलत होतो पण ती काय तिचा इंटरेस्ट नव्हता यायला। सो लेट्स गो, आपण जाऊया। आपल्यासोबत काय काय साहित्य आहे तुम्हाला दाखवतो। तर मंडळी आपल्याकडे साहित्य आहे, एक बास्केट आहे ब्ल्यू कलरचा आणि छत्री आहे पावसापासून सुरक्षेसाठी। सो कोके दिसत आहेत का बघूया। मला तर कुठे एवढ्यात तर दिसलेले नाहीत निघाल्यापासून, आणि पप्पा बोललेले होते तसाच मला वाटतं उमळलेला नाही नीट। सो पाणी आहे तिकडे बघूया, इथे कुठेतरी दिसत आहेत थोडे थोडे, जास्त दिसले तर गोळा करायचे म्हणून ते बास्केट घेऊन आलो होतो मी। सो हे बघा, दिस इज कोके। हिंदी त्याला घोंगे बोलतात आणि इंग्लिशमध्ये पीला बोलतात वाटतं, PILA। सो अशा प्रकारे असतात, आणि याच्या आतमध्ये मांस असतं, ते म्हणजे गरम पाण्यात टाकतात, उकळतात आणि नंतर आतमधनं काढायचे ते। असं आहे सगळा प्रोसेस, तुम्हाला बघायला मिळेल। 1 2 3 तर भेटले, जमा करत जाऊया, जास्त भेटले तर बघूया, नाहीतर यांना काढून ठेवायचं, मग सोडायचं कुठेतरी एका जागेवर। सो नजर व्यवस्थित पाहिजे, आणि एकटाच आहे, बघूया कुठे भेटत आहेत का। थोडेफार भेटले तरी बस झाला, फिरायला मजा येते, बाकीचं सोडून द्या शेतीच्या एरियात। इथे पण कुठे कुठे आहेत मंडई, आणि या टपचा एक फायदा मस्त होणार आहे, पाणी गळून जातं सगळं। 4-5 भेटलेत, पुढे पुढे जाऊया। आणि गुरा मंडई घरी जायचा टाइम झालेला आहे। आणि इकडच्या साईडला नांगरणी पण झालेली आहे। हे बघा, इकडे पाणी नाही जास्त, कारण आज पाऊस पडलेलाच नाही त्याच्यामुळे। सो हे बघा, आमच्याकडे असे असतात शेतीचे छोटे छोटे कोपरे, हा 1, हा 2, त्याच्यानंतर पुढे दिसतो तो मोठा आहे जरा 3 आहे, आणि सगळ्यांचे एकत्र नसतात लागून, हा एकाचा असला तर हा दुसऱ्यांचा असतो, त्याच्यामुळे असा एक क्षेत्री शेती नाही या साईडला म्हणजे आमच्या इथल्या भागात तरी। जाऊया खालच्या साईडला दिसत आहेत काय बघूया। आता इकडे काय दिसलेले नाहीत कोके, 1-2 भेटले तिथे पण। म्हणजे एक अर्ध्या तासापेक्षा जास्त फिरलोय, तरी पण कोके एवढेसेच भेटलेले आहेत। जसं पप्पा बोलले होते तसंच्या तसंच खरं झालेलं आहे, कोके काय सापडलेले नाहीत, अजून उमळलेलाच नाही नीट। मी जुगाच घाई करत करत खाली आलो, पण चांगला झाला, घरी बसण्यापेक्षा फिरून तरी आलो मस्त। सो या कोक्यांना आपण करूया रिलीज, कारण एवढ्याने काय होणार नाही मंडळी, हे काहीच नाहीत। तर इथेच धुया नॅचरल पाण्यात, आणि आपण आता घरी जाऊया डायरेक्ट। इकडे मासे पण नाही, चढणीचे मासे लोकांच्या कोपऱ्यांमध्ये चढतात म्हणजे मी मोठे मोठे मासे बघितलेले आहेत, ब्लॉग्समध्येच बघितलेत, एकदम मोठे मोठे खवळे वगैरे, पण इकडे कायच नाही, इकडे नाही चढत शेळीमध्ये, कारण इकडे
नदीपासून खूप लांब आहे मंडई ही शेती, एकदम वरच्या साईडला आहे जिकडे आमची घरं आहेत तिकडे. इकडे भेटले तरी खेकडेच, आणि ते पण यावर्षी इथे काय भेटलेले नाहीत आम्ही आलो तेव्हा. तर मंडळी आता जाऊया आपण घरी, कारण कोके तर भेटलेले नाहीत. तर आता काय करणार, आता गाडीचा गॅस भरायला जायचं आहे, ते बघूया आता जातोय काय नाही काय करतोय अजून. तसं काय आता उद्यापासून सुट्टीच आहे मला, उद्या शनिवार आहे, परवा रविवार आहे, दोन्ही दिवस गाडीवरतीच असणार आहे. उद्या सकाळी गेलो तरी डायरेक्ट गॅस भरून मग कुडामध्ये भाड्याला गाडी घेऊन जाऊ शकतो. सो लेट्स गो, जाऊया आता घरी, हातपाय वगैरे धुऊया आणि नंतर डायरेक्ट आंघोळ करायला जाऊया. मंडई वाटच डेंजर आहे याच वाटेने, मग त्या दिवशी मंडई आम्ही गेलो होतो खाली, त्या दिवशी गडबड झाली होती ब्लॉगमध्ये. थोडासा एडिटिंग करताना माझ्याकडनं जी मेन क्लिप होती तीच डिलीट झाली होती ब्लॉगची. सो असं होत असतं मध्ये मध्ये, आणि रिस्टोअर म्हणून ऑप्शन असतो तिकडनं पण डिलीट केली होती मी, आणि ती गडबडी चुकून झाली होती. खूप मोठा प्रॉब्लेम होणार होता. नशीब ती स्टार्टिंगचीच क्लिप डिलीट झाली जे या साईडने आम्ही गेलो होतो. सो आता बऱ्यापैकी पाऊस पडलेला, तर त्या दिवशी तुम्ही पाणी बघितलात, तर आता बघूया, मी पण तुमच्याबरोबरच बघतोय. हाई शपथ, पाणी कुठपर्यंत आलेलं आहे बघा मंडई, एकदम वरती आलेला आहे. आता थोड्या दिवसात इथे येणार, तुम्हाला बघायला मिळेल. जाऊया आता घरी. मंडई फायनली घरी पोहोचलो. कोके भेटलेले नाहीत, निराशा गावून इले 4-5 गावले ते सोडलंय मग. सो घरांचा प्रोग्राम चालू, कापे घरे हो ताजेकडनं आणलेलो असतो, कापे घरे खाऊया मंडई आता. आणि काय मी हातपाय धुवून येते पटकन. मंडई या वर्षातलो पहिलो कापू करो आता खातले, अजून मी खाऊकच नाही होते. पावसाळा येऊन संपान गेलो तरी काय, आता हे लास्ट, हे खरोखरचे लास्ट. त्या दिवशी रसा लास्ट खाल्लाय, आता हे कापे लास्ट नाही. अजून मामाकडे झाडाला, पण तसा नाही, आता संपल्यातच जमा. पण ते उशिरा पावसातच पिकणारे घरे आहेत, मस्त आहेत ते, एकदम जबरदस्त. डायबिटीस वाल्यांका बरे आजोबांच्या झाडाचं ना, डायबिटीस वाल्यांका बरे आहेत ना पप्पा, एकदम गोड आहे ना, एकदम मस्त आहे. एक काम चांगलं झालेलं आहे आज, कालच बोलत होतो, काल आणलेलो कापूक नाही, शेवटचं ह्या फणस टेस्ट करूक नाही कापू. आता मामा निलूंच्या फणसाचा हानू ओळतो, मस्त फणस आहेत त्याचे एकदम, घरे भारीच आहेत. पण त्याचा जरा भोळ झाला. काय झाला, काय पप्पा काय असं दिव्या घरे मग नाही खाला, बाबू खाल्यानंतर खायचं. दिव्या घरे, कुर्ले, मासे आणि काय सुंगटा, मोरी, बकऱ्याचं मटण, सुकट असले पदार्थ खात नाही मंडई, त्याच्यामुळे ओनली चिकन. काय करू, गॅस बरोबर आता जाऊ का उद्याच जाऊ सकाळी? ती हो का फिरायला नाही ना, हा काय करू, हा बहुकत नाही ते लोकांनी, पण असाच शकता तुम्ही येताय, जाऊया. कुठं आवते नाही पण ओरोशिक त्याच्या पप्पाने मी जातो, तुम्ही जा असंच फिरवून हाड ना. अरे त्याच्यावर तुझ्यावर जाण्यात फरक आहे. तू काय बसत होता, बघतोय तरी आधी गॅस असा का. मंडई टाइम झालेला आहे 6:40 आणि बघितलं तर CNG आहे, आणि बाहेर पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. तर आताच जाऊन भरून येतो, पप्पा पण येत आहेत सोबत. तर उद्या सकाळी डायरेक्ट मग कुडाला जायला बरा, तर उगाच सकाळी उठा आणि परत 13 किलोमीटर उलट्या साईडला जाण्यापेक्षा डायरेक्ट स्टँडच्या इकडे जायला बरा. लेट्स गो, वेळ नको काढूया, निघूया डायरेक्ट. चला फायनली मंडळी निघालोय, आणि आता काळोखच होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, आणि पावसाने पण काळोख केलेला आहे बऱ्यापैकी. आणि CNG एकदम संपायला नाही आलाय, ग्रीन गाडी आहे शेवटची, ती काय संपेल थोड्या वेळानंतर, म्हणून अर्जंटमध्ये बाहेर निघालो. नाही तर काय एवढ्यात यायचा प्लॅन नव्हता, डायरेक्ट उद्या आलो असतो तरी चालला असता. अचानक कुठे तर लांबचा भाडा आला तर परत गडबड होणार, आणि माहिती आहे तुम्हाला CNG स्टेशन 3च आहेत, एक ओरोसला एक झाड, आपला बाकी कुठे भेटत नाही गॅस. लेट्स गो. आणि अजून एक मंडळी 4थ्या सर्व्हिसिंगची डेट पण भेटलेली आहे आपल्याला, लवकरच कळेल. आणि 4थी सर्व्हिसिंग आतापासून चार्जेबल असणार, सगळे सर्व्हिसिंग आहेत ते.
तर बघूया आज कितीचा राहतोय गॅस, कारण त्या दिवशी प्रेशर चांगला होता त्याच्यामुळे CNG एकदम लवकर संपलेला नाही. फायनली मंडळी गॅस भरायला पोहोचलो आणि थोडासा पाऊस भेटला, जास्त नाही. सो बोलत होतो ना तुम्हाला, तर संपत झालेलं आहे बघा. रेड गाडीच पेटली, ऑरेंज पेटली होती, आता रेड पेटलेली आहे. पेट्रोल पण कमीच आहे गाडीमध्ये. सो एवढे नंबर आहेत, जास्त नाही, थोडेफार नंबर आहेत. तर पप्पांचे कोणतरी फ्रेंड भेटले तर पप्पा तिकडे गेलेले आहेत. ते बघा तिकडे रिक्षा लागलेले आहेत 2 ना, तिकडे गेलेत. सो वाजलेले आहेत करेक्ट 7 वाजून 6 मिनटं. सो फक्त भेटून दे गॅस, कारण 5:30ला आला आहे म्हणून. काळोख होत आलेला आहे बाहेर, पाऊस कदाचित भेटेल जाताना आम्हाला जोरदार. फायनली गॅस भरून झालेला आहे मंडळी आणि गॅस राहिलेला आहे करेक्ट 273 रुपयाचा. ही गाडी रॉंग साईडने येते सर्व्हिस रोडला, होऊ शकताय. तर मंडळी आता काळोख झालेला आहे, आता डायरेक्ट घरी जाणार. आता इकडे तिकडे कुठे जायचं नाही, काय काम पण नाही. आणि पुढे जाऊन ही रोडची लाईट आहे म्हणून जरा दिसतंय, पुढे काहीच दिसणार नाही अजिबात. लेट्स गो, जाऊया डायरेक्ट घरी. फायनली मंडळी घरी पोहोचलो आणि येईपर्यंत भरपूर उशीर झालेला आहे मंडळी. वाजलेत बघा 8:45 होत आलेले आहेत. पाऊसच भयानक भेटला आम्हाला. सध्या आता मॅटिंग टाकायची गरजच नाही मंडळी, कारण इकडे अवस्था कशी होते पावसामुळे. जाऊया घरात. काय करताय? हा मंडळी खाव काय आणू नाही. चाय दे, चाय दे, चाय दे. भजीवर थांबलेत 8:45 वाजता आमची वाट बघित. पप्पानी खयसून आणलेले होतो. अरे आई गुंडाई पप्पानी आणलेली वडापाव. तुकाच भूक लागलेली मग एकट्याक म्हणून एकच अर्ध करून खायचं आपण. अर्धो तुम्ही खाऊन येलाय 4-5 भाग करूचे लागते एकाचे 5. पप्पांचं मित्र गावले होते, मित्रांनी पप्पांका वडापाव दिले. 5 जण मित्र नक्की पप्पांचं होतं, आमचं नाही होतं. तर मंडळी मी आंघोळ केलेले नाही, मग असाच गेलो होतो गडबडीत, कारण गॅस भेटला पाहिजे म्हणून. बाबू अजून आला, काय गेलो हिला. बाबूचा मित्र आलेला आहे मंडळी, त्याला सोडायला गेलाय. सो जाऊया आपण पटकन आंघोळ करून येऊया. का चाय देता आधी? चाय झालेली ओके. सो मंडळी पटकन चाय पिऊन येतो. आता जेवायचाच टाइम झालेला आहे, आता जेवण बनवलं लगेच जेवूया. आंघोळ झाली आणि जेवण पण रेडी झालेलं आहे. आणि आज पण आमच्या जेवणात आहे रोजच्या सारखं चिकनच. चिकन बेत होतं, पिटीचं बेतावर डायरेक्ट चिकन वर गेलो. आता पिटी करूची होती, ठरलेला आधीच. पाऊस खाया पिटी एक पाऊस पळालो. सो येवा जोक मसाल्यातलं चिकन खाऊया मंडळी. फायनली जेवण झालं आणि टाइम झालेला आहे करेक्ट 10:15. तर टाइम झालेला आपला ब्लॉग एडिट करायचा, कारण उद्या सकाळी लवकर उठून गाडीवरती जायचं आहे. तर ब्लॉग एडिट करून अपलोडला टाकून थोडा आराम करायला पाहिजे मंडळी. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.